तू पण पकडून ठेव. कमी केला. ब्रेक लावला की काय? थांबवा कशा? थांबवा नको, मजा येत आहे. ओ माय गॉड. अजून माणसं पाहिजे होती. उलटा नाही ना फिरणार कपकन. मरू म्हणजे उलट सुलट पडू. कमी केला कमी केला. खाली आपटू चचकू काय होईल का होईल. हर्ष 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 खया खया हर्ष गोल्यावाले तिथं. हाँ दिसला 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 दिसला. हो गेलो. ये देखो गाड़ी छोड़ के चला गया. भाग गया साला. ये देखो ऑपरेटर कोई नहीं है यहाँ पे. ये खोई गेलो तो एवढं चढलो कधी. किती नंबरच्यात बसलंय. वाढवला की काय परत वाढवला. एक नंबर काका. हो तात्या. 5 मिनिटं 6 मिनिटं झाली. मस्तच. तात्या ब्रेक मार लाव. चौकाच.
पडशील धरून राहा. काय केला परत वाढवला वाढवला. सुसाट केला. ए काका ए काका काय करतोय. ए काका सुसाट केला. ए काका चौकाच करे. काय माहिती 7 मिनिटं झाली 8 मिनिटं झाली 2 मिनिटं आहे तू. काका उडवत नाही ना आपल्या. धरून राहा नीट. काका सुसाट नको. ते थांबलं पण आपल्या पाठीनं बसून. थांबलं ना भावांच्या फालतूगिरी नको. वरती गेल्यावर धरून जा खाली तोल जाता. 9 मिनिटं आली. काय माहिती काकाचा इरादा नेक नाही आहे. चबक चबक वाटताय. फेर उतरव दाल. नाईस ऑपरेटर. एक नंबर ड्रायव्हर. खूप मजा आली पण होडीचा सफर खतरनाक.